कसे काय मंडळी, तर आज पण जातो आपण एका जबरदस्त ठिकाणी. मग पप्पानी रिक्षा काढल्यानी आणि आम्ही इलो डायरेक्ट कुडाळ दिल्यानंतर भेटलो माका आना आणि आम्ही इलो कुडाळ मालवण रोडवरती असलेल्या कुडाळमधील केम्ब्रिजमध्ये. आणि केम्ब्रिज गेल्या 2 वर्षांपासून आपल्या सेवेत असा. आतमध्ये गेल्यानंतर बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आपण बघितलो शर्टांचं खूप मोठं सेक्शन. त्याच्यामध्ये आम्ही बघितलो कॅज्युअल शर्ट, त्याचप्रमाणे पार्टी आणि इव्हेंटसाठी प्रिंटेड आणि पार्टी वेअर सुद्धा अवेलेबल, आणि भरपूर साऱ्या कलरमध्ये फॉर्मल शर्ट सुद्धा अवेलेबल, जे तुम्ही ऑफिस यूजसाठी वापरू शकताय. त्याचप्रमाणे कुर्तामध्ये बघितलो हाफ कुर्ता आणि टी शर्ट सुद्धा अवेलेबल असतात, आणि त्यांची स्टार्टिंग प्राइस असा 399 पासून. जीन्सचा सुद्धा भव्य मोठा सेक्शन, आणि त्याच्यामध्ये कॉटन, फॉर्मल, त्याचप्रमाणे आकर्षणाची गोष्ट म्हणजे जॉगर्स देखील अवेलेबल असतात. आणि तुमची खरेदी जर 5000 पर्यंत असात तर ट्रॅव्हलिंग बॅग टोटली फ्री, आणि त्याचप्रमाणे 3000 पर्यंत असात तर लॅपटॉप बॅग फ्री. आणि यांचाच पार्कर हे दुकान कुडाळमध्ये गेल्या 8 वर्षापासून सेवेत असा. तर